गेले 4 दिवस जोरदार पाऊस चालू आहे. जिकडे तिकडे पाणी भरलंय, पाणी तुंबलंय, रस्त्यावरचे खड्डे वाढलेत, बऱ्याच गोष्टी झालेत. पण आपल्या इकडचे महान कार्यकर्ते पाहणी करायला जातात पाणी भरल्यानंतर. इकडे पाणी भरलंय, तिकडे पाणी भरलंय. पण माझा एक प्रश्न आहे की पाणी भरू नये म्हणून त्या ठिकाणी पाहणी करायला जात किंवा त्या ठिकाणी लक्ष दिलं जात की इथे पाणी भरू नये. हा, आता काही ठिकाणी पाणी भरणं ही गोष्ट ठीक आहे, पण नको त्या ठिकाणी इतकं पाणी भरलं जातं, इतकं प्रॉब्लेम होतोय, तो अधिकाने सॉल्व्ह केला जात, त्याकडे अधिकाने लक्ष दिलं जात की हे होऊ नये. पाऊस तर जूनमध्ये जुलैमध्ये येणार हे तर माहितीये. मग हे सगळं अधिकाने करत पाणी भरल्यानंतर पाहणी करायला का जातात? उगाच शॉप करायला. पाणी भरले बाबा मी चाललो पाहणी करायला, ह्याच्याने काय साध्य झालं? सामान्य लोकांकडे लक्ष आहे तुमचं नाही. हा तुमचं शोअप आहे. सामान्य लोकांकडे लक्ष असतं ना